हरे कृष्ण. श्रीमद भागवतम स्कंद पहिला अध्याय 11. अध्यायाचं नाव आहे श्रीकृष्णांचे द्वारकेत आगमन. आपले आतापर्यंत 24 पर्यंत श्लोक वाचून झाले आहेत आणि आज आपण 25व्या श्लोकापासून वाचायला सुरुवात करणार आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया आहे. श्रील प्रभुपाद, आम्ही भागवतम वाचण्याचा जो प्रयत्न करीत आहोत त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. थँक्यू प्रभुपाद. तर द्वारकेमध्ये भगवान श्रीकृष्णांचं आगमन होत आहे आणि सगळे जे नागरिक आहेत ते भगवंतांना स्वागत करत आहेत आणि भगवंतांच्या स्वागतासाठी भगवंतांचे सगळे जे इष्ट मित्र, नातेवाईक, बंधू सगळेजण भगवंतांचं स्वागत करायला आलेत आणि भगवंतांनी प्रत्येकाचा योग्य तो सन्मान केला. प्रत्येकाला वाटत होतं आणि जाणवत होतं की भगवंत माझ्याकडे पूर्णपणे लक्ष देत आहेत. मी जे त्यांना काही भेट अर्पण करतोय ते भगवंत स्वीकारतायत, माझ्याशी अतिशय प्रेमाने आदान प्रदान करतायत. तर अशा तऱ्हेने भगवंतांनी प्रत्येकाजवळ जाऊन आदर प्रकट करून योग्य सन्मान केला. नंतर वेगवेगळ्या पद्धतीने भगवंतांनी प्रत्येकाशी आदान प्रदान केलं. जे खूप वरिष्ठ होते त्यांच्या समोर मस्तक नम्र केलं, कोणी मित्र होते त्यांना आलिंगन दिलं. अशा तऱ्हेने प्रत्येक जसा भगवंतांचा ज्यांच्याशी संबंध आहे तसं भगवंतांनी व्यवहार केला. 23व्या श्लोकामध्ये आपण पाहिलं की जे वृद्ध ब्राह्मण होते ते आपल्या पत्नींसह भगवंतांना भेटायला आले होते आणि त्यांनी भगवंतांना आशीर्वाद दिले. अशा तऱ्हेने काय आहे, सगळ्यांकडून स्तुती, प्रशंसा हे सगळं बंदीजनांकडून ऐकत भगवान श्रीकृष्णाने द्वारकेमध्ये प्रवेश केला. आणि 24व्या श्लोकात आपण वाचलं की भगवंत जेव्हा राजमार्गावरून जात होते, म्हणजे द्वारकेच्या राजमार्गावर, मोठा राजमार्ग आहे त्याच्यावरून जात होते, तेव्हा भगवंतांचं नीट दर्शन मिळावं यासाठी अनेक जे त्या नगरातील जे राजमार्गावरील जे आजूबाजूला असलेले मोठे मोठे महाल होते त्यावरच्या गच्चांवर चढून ज्या स्त्रिया होत्या त्या भगवंतांना पाहत होत्या. आता श्लोक क्रमांक आपण 25 वाचूया. नित्यं निरीक्ष्यमाणानां यत् अपि द्वारका ओकसाम् न वितृप्यन्ति हि दृश्यः श्रियः धाम अंगम अच्युतम्. सर्व सौंदर्यांचे आगर असलेल्या त्या अच्युतांना द्वारकेचे रहिवासी नागरिक नेहमीच पाहत होते. तरीही त्यांच्या म्हणजे नागरिकांच्या नेत्रांचे कधीही समाधान होत नव्हते. तर असे जे नागरिक आहेत ते पूर्ण आयुष्यभर त्यांनी काय आहे, जेव्हा ही द्वारका नगरी तयार झाली आणि भगवंत त्यांच्या बरोबर राहतायत तेवढा काळ त्यांनी भगवंतांचं सतत दर्शन घेतलं होतं. पहिली शब्द आहेत बघा, नित्यम निरीक्षमाणानां, त्यांनी नित्य भगवंतांचं दर्शन घेतलं होतं. पण काय आहे, न दुसऱ्या ओळीतला पहिला शब्द न वितृप्यंती, ते काही तृप्त झाले नव्हते. त्यांच्या नेत्रांचं कधीच काय झालं नव्हतं, समाधान झालं नव्हतं. भगवंत कसे आहेत, अतिशय सौंदर्यवान आहेत, भगवंत कृपाळू आहेत. प्रत्येक व्यक्तीवर भगवंत आपली कृपा बरसवतात आणि अशा कृपाळू भगवंतांना जेव्हा मनुष्य हे जे द्वारकेचे नागरिक बघतात तेव्हा त्यांचं काही समाधान होत नाही. तात्पर्य वाचूया. द्वारकेतील स्त्रीवर्ग जेव्हा आपापल्या प्रासादांच्या गच्चांवर चढून मिरवणूक पाहत होता तेव्हा त्यांच्या मनात असा विचारही आला नाही की या भगवान अच्युतांच्या कमनीय मूर्तीचे दर्शन आपण यापूर्वी असंख्य वेळा घेतले आहे. त्यांची भगवत दर्शनाची लालसा अद्याप तृप्त झाली नव्हती.
याचेच ते दर्शक होते. तर अशा प्रकारे भगवंतांना अनेकदा पाहिलं होतं, पण भगवंत इतके सुंदर आहेत की भगवंतांना पाहण्याची जी लालसा आहे, इच्छा आहे, ती कोणाची तृप्त झाली नव्हती. पुढे प्रभुपाद आपल्याला या भौतिक जगताबद्दल एक सत्य सांगत आहेत. कोणतीही एखादी सामान्य भौतिक वस्तू बऱ्याच वेळा पाहिली की तिचे आकर्षण क्षीण होते, कमी होते, असे समाधान संबंधीचा नियम सांगतो. तर समाधान एखाद्या गोष्टीबद्दल जे प्राप्त होतं त्याच्या संबंधी एक नियम आहे. त्याच्यामध्ये सांगितलंय की बराच काळ जर एखादी वस्तू आपण जर सतत त्या वस्तूच्या संपर्कात राहिलं तर हळूहळू आपल्याला तिचं आकर्षण कमी होत जातं. नव्याची नवलाई 90 दिवस असं आपल्याकडे म्हणतात, तसं आहे. समाधानाचा हा नियम भौतिक वस्तूंना लागू पडतो, पण दिव्य वातावरणात या नियमाला स्थान नाही. कसं आहे, या भौतिक जगतामध्ये हा नियम आहे, पण दिव्य जगतामध्ये किंवा दिव्य वातावरण आहे, इथे द्वारकेमध्ये भगवंत उपस्थित आहे. नाही, सगळे जे नागरिक आहेत ते भगवंतांचे नित्य पार्षद आहेत आध्यात्मिक जगतातले, आणि ते इथे लीला करायला आले आहेत. आणि त्यामुळे इकडचं पण वातावरण कसं आहे, आध्यात्मिक जगतासारखंच दिव्य वातावरण आहे. आणि तिथे हा समाधानाचा नियम लागू होत नाही की नव्याची नवलाई 9 दिवस असं नसतं. भगवंतांविषयी प्रत्येकाला नित्य आकर्षण सदैवच राहतं. येथील अच्युत हा शब्द महत्वाचा आहे. एकदम श्लोकाचा शेवटचा शब्द आहे अच्युतम, कधीही न चुकणारे. कारण भगवान जरी कृपापूर्वक या भूलोकात अवतरले आहेत तरी ते अच्युत आहेत. सामान्य जीव च्युत होतात, कारण ते जेव्हा या भौतिक जगात येतात तेव्हा त्यांचे दिव्य स्वरूप लोप पावते. तर भगवंतांचेच आपण सगळे अंश आहोत. भगवत धामात आहेत तेव्हा काय आहेत, सगळेच जण आपण जीव आपल्या आध्यात्मिक शरीरात असतो. पण जेव्हा आपण भगवंतांपासून दूर जाऊन उपभोग घेण्याचा विचार करतो, इच्छा करतो, त्यावेळी आपल्याला या भौतिक जगतात पाठवलं जातं. तेव्हा म्हटलं जातं जीव च्युत होतात, त्यांचं पतन होतं, या भौतिक जगतात येतात. आणि त्यावेळी त्यांना स्वतःचं जे दिव्य स्वरूप आहे ते सोडून द्यावं लागतं आणि या भौतिक जगतात भौतिक शरीर धारण करायला लागतं. तर अशा प्रकारे जीव जेव्हा आध्यात्मिक जगतातून भौतिक जगतात येतो त्याचं पतन होतं, म्हणून त्याला च्युत होणे म्हणजे पतन होणे असं म्हणतात. पण भगवंत कसे आहेत, भगवंत अच्युत आहेत. भगवंत आध्यात्मिक धामातही दिव्य आहेत, सच्चिदानंद विग्रह असं दिव्य रूप आहे. आणि जेव्हा लीला करण्यासाठी भौतिक जगतात येतात तरी भगवंत आपल्या त्याच मूळ स्वरूपात येतात, दिव्य स्वरूपात येतात. आणि म्हणून म्हटलं जातं की भगवंतांचं पतन कधीच होत नाही, भगवंत च्युत होत नाहीत, म्हणून भगवंतांना म्हणतात अच्युत. येथे येण्यासाठी त्यांना मिळालेले भौतिक शरीर प्राकृतिक नियमानुसार उत्पत्तीवर्धन, रूपांतरण, स्थिती, क्षय, विनाश अशा विकारांना बाध्य होते. तर जे जीवात्मे आहेत ते भगवंतांना सोडून जेव्हा या भौतिक जगतात येतात तेव्हा या जगतामध्ये जे प्राकृतिक नियम आहेत ते लागू होतात त्याच्या शरीरावर. हा जो जीव आहे तो भौतिक शरीर धारण करतो, तर उत्पत्ती होते, म्हणजे जो शरीर आहे त्यामध्ये 6 प्रकारची स्थित्यंतरे म्हणजे बदलाव होतात. उत्पत्ती म्हणजे शरीर जन्मतं, वर्धन म्हणजे वाढ होते, रूपांतरण म्हणजे काय होतं, उपफळं निर्माण होतात, आणि जर व्यक्ती मोठा झाला तर त्याला मुलं बाळं होतात. मग आहे स्थिती, म्हणजे मनुष्याची पूर्ण वाढ झाली आहे, मग तो काय राहतो, एक स्थिर स्थिती राहते, त्याची मग उंची वगैरे काही वाढत नाही, स्थिती. आणि मग जसं जसं मनुष्य म्हातारा व्हायला लागतो तसं त्याच्या शरीरामध्ये क्षय, असं कमी कमी ते शरीर वृद्ध होत जातं, आणि शेवटी आहे मृत्यू म्हणजे विनाश. तर असे जे विकार आहेत, ज्या बदल आहेत, त्यांना हे भौतिक शरीर बाध्य असतं.
तर बाध्य असतं म्हणजे काय, ह्याच्यात मध्ये आपण चॉईस नाहीये आपल्याला. असं आपण म्हणू शकत नाही की अरे मी आहे ना मी छोटासाच राहीन, किंवा मी आहे ना मी कधी म्हाताराच होणार नाही, माझा कधी मृत्यूच नाही व्हायला पाहिजे, असं आपण काही करू शकत नाही. इच्छा म्हणजे आपण आपल्याला अशी काही निवडीचा अधिकार नाहीये. हे या भौतिक जगतात आलाय तर प्रकृतीच्या नियमानुसार शरीरात हे बदल होणारच. भगवंतांचे शरीर असे नाही. भगवंतांचं शरीर कसं आहे, दिव्य आहे. आणि म्हणून प्रभुपाद आपल्याला इथे समजवतायत की भगवंत मूळ रूपात अवतीर्ण होतात. तर मूळ रूपात अवतीर्ण होतात याबद्दल भगवंत 4.6 हा जो श्लोक आहे त्यामध्ये अर्जुनाला सांगतात. तो श्लोक आहे, अजो अपि सन अव्यय आत्मा भूतानाम ईश्वरोऽपि सन प्रकृतीं स्वामधिष्ठाय संभवामी आत्ममायया. हा श्लोक आहे भगवद्गीतेचा 4.6. या श्लोकामध्ये भगवंत म्हणतात अर्जुनाला की मी जरी अजन्म आहे आणि माझ्या दिव्य शरीराचा कधीच नाश होत नाही, आणि मी जरी सर्व प्राणी मात्रांचा ईश्वर आहे, तरी प्रत्येक युगायुगात मी माझ्या मूळ दिव्य रूपात अवतीर्ण होत असतो. तर अशा तऱ्हेने भगवंत जेव्हा अवतीर्ण होतात तेव्हा मूळ दिव्य रूपात अवतीर्ण होतात. तेव्हा ते प्राकृतिक विकारांच्या अधीन केव्हाही नसतात. तर हे जे प्रकृतीचे नियम आहेत ते भगवंतांवर कधीच लागू होत नाहीत. भगवंतांवर कुठच्याही गोष्टीचा परिणाम प्रभाव होऊ शकत नाही. भगवंतांची मूर्ती ही जगातील सर्व अस्तित्वाचाच उगम आहे. याचा अर्थ काय आहे की भगवंतांमधूनच सर्व काही येतं. जसं आपण हा श्लोक बघतो, अहम सर्वस्य प्रभो 10.8, त्यामध्ये भगवंत म्हणतात की सर्व काही माझ्यापासूनच उत्पन्न होतं. आपल्याला कल्पनाही करता येणार नाही अशा अनुभव अतीत सौंदर्याचे ते आगर आहेत. अशा प्रकारे भगवंतांचं सौंदर्य जे सुंदर रूप आहे त्याची आपण कल्पना पण करू शकणार नाही, इतके सुंदर भगवंत आहेत. आणि सौंदर्याचे आगर आहेत म्हणजे खाण आहेत, साठा आहेत. त्यामुळे भगवंतांचे ते दिव्य शरीर पाहून कोणाचेही कधीही समाधान होणार नाही, कारण तेथे क्षणाक्षणाला नित्य नूतन सौंदर्याचा आविर्भाव होत असतो. तर असे हे जे भगवंत आहेत ते कसे आहेत, क्षणोक्षणी आणखीन सुंदर दिसत असतात. तर यासाठी हा श्लोक म्हटला जातो, कंदर्प कोटी कमनीय विशेष शोभम. कोटी कंदर्प जे आहेत त्यांच्यापेक्षाही सुंदर भगवंतांचं रूप आहे. तर असे भगवंत सगळ्यांना आकर्षून घेणारे आहेत. पुढे वाचूया आपण. भगवंतांचे दिव्य नाम, रूप, गुण हे सर्व आत्मरूपाचेच आविष्कार आहेत. तर अशा प्रकारे भगवंत स्वतः दिव्य आहेत आणि भगवंतांचं नाम, रूप, गुण, लीला हे सगळंही दिव्यच आहे. त्यामुळे त्यांच्या पवित्र नाम संकीर्तनामुळे तृप्ती झाली आहे, अथवा त्यांच्या गुण संकीर्तनाचा कधी कंटाळा आला आहे असे घडत नाही. आपण भगवंतांचे नाम कितीही घेत राहिलो तरी काय त्यातली आणखीन गोडी वाढतच राहते. भगवंतांचं दर्शन घेत राहिलो तर त्याचा कधीच आपल्याला कंटाळा येत नाही. भगवंतांच्या लीला आपण अनेकदा ऐकतो, दरवर्षी ऐकतो, तरीही त्याच्याबद्दलचं आकर्षण भक्तांचं कधीच कमी होत नाही. त्यांच्या भक्तांना तर अंतच नाही. भगवंत अखिलाचा उगम आणि अनंत आहेत. तर अशा प्रकारे भगवंत सर्व सृष्टी, आध्यात्मिक सृष्टी, भौतिक सृष्टी सगळंच भगवंतांपासून येतात. हे भगवंत आहेत, अनंत आहेत, अनलिमिटेड आहेत, सीमित नाही आहेत. आणि भक्त पण भगवंतांची इतकी सेवा करतात, इतकं भगवंतांवर प्रेम करतात
भगवंतांचं दर्शन घेण्यात आनंद घेतात, भगवंतांविषयी ऐकत राहतात, सतत श्रवण करत राहतात. भक्तांचं पण काय आहे, मन कधीच भरत नाही. असा हा श्लोक वाचून झाला. आणि आता आपण 26वा श्लोक वाचूया. तर असे हे जे सुंदर भगवंत आहेत, ज्यांच्या रूपाचं दर्शन ह्या ज्या राजमार्गावरील महालातल्या गच्चींवर चढून गेलेल्या स्त्रिया आहेत, त्या दर्शन घेत आहेत. त्या इतकं दर्शन घेत आहेत तरी त्यांचं काही समाधान होत नाहीये. आणि त्यालाच लागून हा 26वा पण श्लोक आहे की भगवंत किती सुंदर आहेत ते सूत गोस्वामी आपल्याला या श्लोकामध्ये सांगत आहेत. आपण श्लोक वाचूया. 26वा श्लोक. श्रियो निवासो यस्सोर पानपात्रं मुखं दृशाम् बाहवो लोकपालानां सारंगाणां पदांबुजम्. शेवटचा शब्द आहे बघा, पद अधिक अंबुज. पद म्हणजे चरण, अंबू म्हणजे पाणी, ज म्हणजे जन्मलेला, पाण्यात जन्मलेलं कमळ. पद अंबुजम म्हणजे चरण कमळ. तर अशा तऱ्हेने हा अर्थ आधी वाचूया म्हणजे आपल्याला हे काय लिहिले आहे ते कळेल. भगवंतांचे हृदय लक्ष्मी देवीचे निवासस्थान आहे. जर पहिल्या ओळीचे शब्द बघितले तर श्रिय म्हणजे लक्ष्मी देवी, निवास लक्ष्मी देवीचं निवास, यस्य उरह यस्य म्हणजे ज्यांचे, म्हणजे भगवंतांचं उर वक्षस्थळ आहे. तर अशी जी लक्ष्मी देवी आहे, जिला चंचला म्हटलं जातं, ती मात्र निवास कुठे करते, भगवंतांच्या वक्षस्थळावर निवास करते. आणखीन भगवंतांचं वर्णन इथे दिलंय. त्यांचे चंद्रासारखे सुंदर मुख म्हणजे सतत सौंदर्याची हाव धरणाऱ्या नेत्रांचे पानपात्र आहे. पहिल्या ओळीतले शेवटचे 3 शब्द आहेत बघा, पानपात्रम मुखम दृशाम. इतके भगवंत सुंदर आहेत, त्यांचं चंद्रासारखं इतकं सुंदर मुख आहे की भक्तांचे नेत्र जे डोळे आहेत ते कसे आहेत, सतत भगवंतांचं सौंदर्य करू इच्छिणारे, हाव धरणारे आहेत. तर त्यांसाठी अशा भक्तांच्या डोळ्यांसाठी, नेत्रांसाठी भगवंतांचं सुंदर मुखकमल म्हणजे काय आहे, पानपात्र आहे. म्हणजे जसं आपण म्हणतो ना की भगवंतांचं मी दर्शन घेतलं तर जणू काय मी माझं म्हणजे मी डोळ्यांनी भरून घेतलं, जे डोळ्यांनी टिपलं, डोळ्यांचं दर्शन, भगवंतांचं दर्शन घेतलं, मी असं अक्षरशः प्राशन केलं, दर्शन घेतलं, असं एक उपमा दिली जाते. पुढे भगवंतांचे बाहू लोकशासन करणाऱ्या लोकपालांचे विश्रामस्थान आहेत. असे बाहवो लोकपालानाम. तर लोकपालानाम म्हणजे विविध लोक जे आहेत, ग्रहलोक आहेत, त्यावर शासन करणारे जे देवी देवता आहेत, ते देवी देवतांचं विश्रामस्थान कोण आहेत, भगवंतच आहेत. बाहवो लोकपालानाम. तर हे सगळे जे देवी देवता आहेत ते भगवंतांचा आश्रय घेतात आणि त्यामुळे भगवंतांना त्या लोकपालांचं विश्रामस्थान म्हटलेलं आहे. आणि ज्यांच्या बोलण्याचा वा गाण्याचा तेच एकमात्र विषय आहेत, अशा निष्ठावंत भक्तांसाठी भगवंतांचे चरण कमल हेच एकमेव आश्रयस्थान आहेत. तर असे इतके सगळ्यांना मोहून घेणारे भगवंत आहेत. त्यांविषयी जे निष्ठावान शुद्ध भक्त आहेत ते कायम एकच चर्चा करत असतात, भगवंतांविषयी बोलतात, भगवंतांविषयी कीर्तन करतात. तर अशा भक्तांसाठी भगवंतांचं जे चरण कमल आहे, पद अंबुज, ते एकमेव आश्रयस्थान आहे. तर अशा हे जे भक्त आहेत, निष्ठावान भक्त, त्यांना या श्लोकामध्ये सारंगाणाम असं म्हटलं आहे. सारंगाणाम म्हणजे सार तत्वाविषयी गाणारे व बोलणारे भक्त. तर वैदिक शास्त्रामध्ये म्हटलं आहे, सार म्हणजे कोण आहेत, भगवान श्रीकृष्ण. असार म्हणजे भगवंतांना सोडूनचे इतर विषय.
म्हणजे मनुष्याने जर त्याला जीवनामध्ये म्हणजे मनुष्य देह प्राप्त झालाय आणि हे जीवन सफल करायचं असेल तर त्याला सार तत्वाचा अभ्यास केला पाहिजे. सार तत्वावर त्यांनी प्रेम केलं पाहिजे. सार तत्वाचं चिंतन, मनन, कीर्तन, स्मरण, श्रवण हे सगळं करायला हवं. म्हणून इथे म्हटलंय की जे भक्त आहेत त्यांना सारंगणाम असं म्हटलं आहे की जे सार तत्वाविषयी म्हणजे भगवंतांविषयी सतत गाणारे आणि बोलणारे भक्त आहेत. तात्पर्य वाचूया. अनेक प्रकारची माणसे असतात आणि त्यांचे सुख उपभोगाचे विषयही भिन्न भिन्न असतात. प्रत्येक व्यक्ती आहे त्याची सुखाची संकल्पना वेगळी असते. कुणाला वाटतं मोठं घर म्हणजे सुख, कुणाला वाटतं की अरे खूप पाहुणे यावे म्हणजे सुख, कुणाला वाटतं माझ्याकडे कोणीच नाही आलं म्हणजे सुख. तर अशा तऱ्हे प्रत्येकाचं सुखाचं उपभोगाचं विषय वेगवेगळे आहेत. काही असे आहेत की ते आपल्यावर लक्ष्मीची कृपा व्हावी म्हणून सतत धडपडत असतात. तर त्यांचं लक्ष कुठे नोटेवर आहे. धन कधी मिळेल आणि धन देणारी जी लक्ष्मी आहे तिची कृपा आमच्यावर कधी होईल यासाठी हे लोक सतत धडपडत असतात. अशा व्यक्तींना वैदिक शास्त्र सांगतात की अशा सहस्त्रावधी लक्ष्मी अत्यंत आदराने भगवंतांच्या सेवेत संलग्न आहेत. तर असे जे लोक आहेत जे सतत भगवंतांच्या सतत जे लक्ष्मी देवी कधी प्राप्त होईल म्हणजे धन कधी प्राप्त होईल याची चिंता करत असतात, विचार करत असतात, त्यांना वैदिक शास्त्र काय म्हणतं की तुम्हाला लक्ष्मी देवीच हवी आहे ना, लक्ष्मी देवीचं दृष्टी तुमच्यावर पडावी असं वाटतंय ना. तर भगवंतांच्या सेवेमध्ये या सहस्त्रावधी लक्ष्मी अत्यंत आदराने संलग्न आहेत. हा ब्रह्मसंहितेमधला श्लोक इथे प्रभुपाद सांगतायत. आधी अर्थ वाचूया आणि मग श्लोक बघूया. चिंतामणी धाम जे आध्यात्मिक धाम आहे ते भगवंतांचे दिव्य निवासस्थान असून तेथे निवास करतात. भगवंत गोलोक वृंदावनमध्ये आध्यात्मिक जगतामध्ये निवास करतात. त्या ठिकाणाला चिंतामणी धाम म्हणतात. तेथील सर्व वृक्ष कल्पवृक्ष असून सर्व घरे चिंतामणींची आहेत. चिंतामणी हे कसे आहेत, एक जसं आपण म्हणतो की पारसमणी आहे, ज्याचा स्पर्श झाला तर धातू कोणताही धातू सुवर्ण सोनं बनतो. तर तसे हे जे चिंतामणी पत्थर आहेत ते कसे आहेत, म्हटलं जातं की जसे वृक्ष आहेत, कल्पवृक्ष आहेत, तसेच हे काय आहेत चिंतामणी. आपल्याला इच्छा आहे ते पूर्ण करणारे आहेत. अतिशय सुंदर असे हे मणी आहेत, रत्न आहेत आणि त्या रत्नांनी पूर्णपणे सगळे महाल जे आहेत आध्यात्मिक जगतातील घरं आहेत ती सगळी रत्नजडित आहेत, चिंतामणींनी बनलेली आहेत. भगवान गोविंद तेथे आपल्या स्वभावानुसार सुरभी गायींचे पालन करीत असतात. तर अशा प्रकारे हा श्लोक आहे. चिंतामणी प्रकर सद्मसुकल्प वृक्ष लक्षावृतेषु सुरभिरभिपालयन्तम् लक्ष्मी सहस्रशत संभ्रम सेव्यमानम् गोविंदम् आदिपुरुषम् तमाहं भजामि. भगवंतांच्या सौंदर्य लक्षणांनी पूर्ण अशा दिव्य रूपाची ओढ लागल्यावर जर आपण त्यांचे दर्शन करू लागलो तर या सर्वच लक्ष्मींचे आपणाला सहजपणे दर्शन होईल. तर अशा प्रकारे वैदिक शास्त्र म्हणतात, तुम्हाला वाटतं ना लक्ष्मी देवीची तुमच्यावर कृपा व्हायला पाहिजे, तर भगवंतांच्या हृदयावर ती विराजमान आहे, छातीवर विराजमान आहे. आणि अशा भगवंतांचं जर
तुम्ही दिव्य रूप पाहिलं, त्याविषयी जाणून घेतलं आणि त्यांचं दर्शन घेण्याची जर तुम्हाला ओढ लागली, आकर्षण लागलं, तर भगवंतांचं दर्शन घेता घेता सगळ्या ज्या लक्ष्मी जी आहेत त्या भगवंतांच्या सेवेत सतत मग्न असतात, भगवंतांच्या वक्षस्थलावर त्या विराजमान असतात, त्या लक्ष्मीचं दर्शन आपल्याला सहज होईल. पुढे प्रभुपाद म्हणतात, निराकारवादी लोक त्यांच्या शुष्क चिंतनाच्या सवयी कारणे अशा लक्ष्मींचे दर्शन घेऊ शकत नाही. अशा तऱ्हेने भगवंतांचं दर्शन घेतलं की लक्ष्मींचं पण दर्शन होतं. पण जे निराकारवादी लोक आहेत ते म्हणतात की परमसत्य म्हणजे काय आहे, एक केवळ प्रकाश आहे. परमसत्याला नाही रंग नाही, रूप नाही, आकार काही नाहीये. त्यामुळे निराकारवादी लोक हे जे अर्च विग्रह आहेत त्यांचं दर्शन घेणं ह्याला मान्यता देत नाहीत. मग ते काय करतात, शुष्क चिंतन करतात. निराकारवादी लोक म्हणजे ज्ञानी लोक आहेत. ते फक्त वेदांमधला काही भाग वाचतात आणि आपल्या मनाने तर्क वितर्क करत चिंतन करत असतात आणि त्यामुळे त्यांना लक्ष्मी देवींचं दर्शन ते घेऊ शकत नाहीत, कारण भगवंतांच्या साकार रूपावर त्यांचा विश्वासच नाहीये. पुढे प्रभुपाद म्हणतात की जे कलावंत आणि रसिक आहेत, भक्त कसे आहेत, भक्त रसिक आहेत, त्यांना भगवंतांविषयी बारीक छोट्या छोट्या गोष्टी माहिती आहेत, भगवंतांच्या सगळ्या लीला माहिती आहेत, भगवंतांच्या रूपाचं वर्णन भक्त करायला लागले का ते कधी थकत नाहीत. असे जे भक्त आहेत त्यांना, ज्यांना सौंदर्य निर्मितीची ओढ आहे, त्यांनी आपल्या परितृप्तीसाठी भगवंतांच्या सुंदर मुखाचे अवलोकन करावे. अशा तऱ्हेने भक्त भगवंतांच्या सुंदर मुखाचं सतत दर्शन करू इच्छितात आणि असं दर्शन घेतल्याने त्यांना आनंद मिळतो. म्हणजे डोळे हे जे इंद्रिय आहेत त्याचं इंद्रिय विषय आहे रूप, तर भक्त आपल्या डोळ्यांना भगवंतांचं रूप दाखवतात, डोळ्यांनी भगवंतांचं रूप न्याहाळतात. भगवंतांचे मुखकमल मूर्तिमंत सौंदर्य आहे. तर अशा तऱ्हेने इतकं सुंदर मुखकमल आहे की त्यावरची नजरच हटत नाही. आता पुढे प्रभुपाद म्हणतात की ज्याला निसर्ग सौंदर्य म्हणतात ते भगवंतांचे हास्य आहे. जसं अतिशय सुंदर आपण निसर्ग बघतो आणि आपलं मन प्रसन्न होतं. हिरवा भरपूर पाऊस पडला आहे, सगळी धरती आहे ती हिरवागार शालू घालून अगदी सुंदर नटली आहे, सुंदर सुंदर रान फुलं, पिवळी पिवळी फुलं अशी डोलत आहेत, तर ते बघून आपलं मन प्रसन्न होतं. आणि भक्त आहे तो जाणतो की हे जे निसर्ग सौंदर्य आहे ते काय, माझे भगवंत अतिशय आनंदाने खूप गोड हसत आहेत. जेव्हा हा भक्त त्या निसर्ग सौंदर्य न्याहाळताना पक्ष्यांचं मधुर कूजन ऐकतो तेव्हा त्या भक्ताला जाणवतं की हे भगवंतांचे जे मधुर स्वर आहेत तेच जणू काही या मला पक्ष्यांच्या आवाजाने ऐकू येत आहेत. पक्ष्यांचे मधुर कूजन भगवंतांच्या सुमधुर स्वराचे नमुने आहेत. तर अशा प्रकारे हा जो भक्त आहे तो प्रत्येक गोष्ट बघताना त्याला जाणवतो की अरे हे जे सौंदर्य आहे हे भगवंतांकडून आले आहे, ही कला आहे ते भगवंतांकडून आलं आहे. अशा प्रकारे हा भगवद्गीतेतला 10.41 जो श्लोक भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणतात, 10वा अध्याय तो विभूती योग आहे. प्रत्येक जगतातील प्रत्येक विविध गोष्टींमधले जे सर्वश्रेष्ठ आहे ते भगवंतांकडून आलेलं आहे. आणि त्यामुळे 10.41 या श्लोकामध्ये भगवान श्रीकृष्ण म्हणतात, यत यत विभूती मत सत्वम श्रीमत ऊर्जितम एव वा तत् तत् एव अवगच्छत्वम मम तेज अंश संभवम. सर्व ऐश्वर्यवान
सुंदर आणि तेजस्वी अभिव्यक्ती माझ्या तेजाच्या केवळ एका स्फुल्लिंगातून उत्पन्न झाल्या आहेत हे तू जाण. म्हणून या जगतामध्ये आध्यात्मिक जगत असो या किंवा भौतिक जगत असो, जे काही तेजस्वी सर्वश्रेष्ठ असं दिसतं ते भगवंतांच्या ऐश्वर्याचा एक अंश मात्र आहे. भगवंतांमुळेच ते ऐश्वर्य आपल्याला म्हणजे त्या त्या गोष्टींमधलं ते श्रेष्ठत्व दिसत असतं. पुढे वाचूया आपण. या विश्वात व्यवस्थेकरिता, आता तिसरी ओळ, हे तर सगळं झालं. आता दुसऱ्या ओळीमधलं शब्द जे आहे बाहवो लोकपालानाम, याबद्दल प्रभुपाद म्हणतायत. या विश्वात व्यवस्थेकरिता अनेक वेगवेगळे विभाग असून त्यांच्या कारभाराचे दायित्व जबाबदारी विभिन्न देवतांवर सोपवण्यात आले आहे. काही विभागांवर कनिष्ठ देवतांची देखरेख असते. त्यांना नेहमीच त्यांच्या स्पर्धकांची भीती वाटत असते. परंतु जेव्हा ते म्हणजे कोण, विविध देवी देवता ज्यांना विश्वाच्या व्यवस्थेकरता वेगवेगळे विभाग दिले आहेत आणि त्यावर ते कार्य करतायत, आणि त्यांना जेव्हा स्पर्धकांची भीती वाटते, आणि परंतु जेव्हा ते भगवंतांच्या बाहू म्हणजे भगवंतांचे जे मजबूत दंड आहेत, खांदे आहेत, हात आहेत, त्यांचा जेव्हा हे प्रार्थना करून भगवंतांचा आश्रय घेतात, तेव्हा भगवंत प्रतिपक्षीय आक्रमणापासून या देवतांचे रक्षण करतात. या देवतांना जे कोणी त्रास देत आहेत, प्रतिपक्षी म्हणजे विरुद्ध पक्षातल्या लोकांच्या आक्रमणापासून भगवंत देवतांचं रक्षण करतात. भगवंतांचा निष्ठावान सेवक जेव्हा एखाद्या प्रशासकीय कार्यात संलग्न असतो, तेव्हा तो उत्तम प्रशासक बनून जनसामान्यांच्या हिताची चांगली जपवणूक करतो. अशा प्रकारे प्रभुपाद काय म्हणतात की भगवंतांचे जे निष्ठावंत सेवक आहेत आणि त्यांना जर काही कार्य दिली आहेत, प्रशासकीय कार्य, तर तो भगवंतांचा निष्ठावान सेवक आहे. त्यामुळे तो स्वार्थी नाहीये आणि त्याला जाणीव आहे की ज्यांची मी कामं करणार आहे, ज्यांच्यासाठी मला इथे ठेवलं आहे, ती सगळे भगवंतांची लेकरं आहेत, भगवंतांचे अंश आहेत. आणि त्यामुळे हा जो प्रशासक आहे तो जनसामान्यांच्या हिताची नीट जपवणूक करतो, म्हणजे काळजी घेतो आणि आपली सगळी कार्य आहेत ती अतिशय कुशलतेने पार पाडतो. इतर तथाकथित प्रशासक हे आपल्या प्रजेला घोर दुःखात पोहोचविणारे काळ दूषित शासनाचे घटक आहेत. जर आपण इतर जे भक्त नाहीयेत असे जर भोगी वृत्तीचे प्रशासक बघितले, तर ते प्रशासकांना प्रजेविषयी काही देणं घेणं नाहीये. त्यांना फक्त आपल्यालाच कसा पैसा मिळेल, आपली कशी जास्तीत जास्त इंद्रिय तृप्ती होईल, आपल्यालाच कसा जास्त मान मिळेल, आपली कशी प्रसिद्धी होईल, यातच ते अडकलेले असतात आणि त्यामुळे ते इतरांना सगळ्यांना घोर दुःखामध्ये पाठवतात. भगवंतांच्या बाहूंच्या संरक्षणाखाली प्रशासक मंडळी सुरक्षित राहू शकतात. तर अशा प्रकारे आपण जेव्हा एखादं पद प्राप्त होतं, आपल्याला एखाद्या गोष्टीसाठी आपल्याला प्रमुख म्हणून निवडलं जातं, अगदी छोटंसंही कार्य का असेना, आपण जर जाणीव ठेवली की मी भगवंतांसाठी हे कार्य करणार आहे आणि मी इतकी सुरेख कार्य करेल की भगवंतांना ह्यामुळे भगवंत संतुष्ट होतील आणि मी पूर्णतः भगवंतांना शरणागत आहे, भगवंतांच्या कृपेनेच मी हे कार्य पार पडू शकतो, अशी भावना असणारा जो माणूस आहे तो भगवंतांच्या कायम आश्रयात आहे. आणि अशी जी प्रशासक मंडळी आहेत ती भगवंतांच्या बाहूंच्या संरक्षणाखाली सुरक्षित राहू शकतात. सगळ्यांचा सार भगवंत आहेत म्हणून त्यांना सारम असे म्हणतात. तर सर्वात वैशिष्ट्यपूर्ण या जगतात प्रमुख कोण आहेत?
भगवंत आहेत, म्हणून भगवंतांना सारम म्हटलं आहे. जे त्यांच्याविषयीच म्हणजे भगवंतांविषयीच चर्चा करतात, भगवंतांचेच गायन करतात, त्यांना सारंग असे म्हणतात. हे त्यांचे शुद्ध भक्त होत. सार भगवंत आहेत आणि भगवंतांचं गुणगान करणारे भक्त त्यांना सारंग म्हटलं जातं. त्यांना केवळ भगवंतांच्या चरण कमलांची आस असते. ते जे शुद्ध भक्त आहेत त्यांना भगवंतांकडून काहीही नकोय, त्यांचं काही मागणं नाहीये. त्यांना फक्त भगवंतांचे जे चरण कमल आहेत तेच आम्हाला मिळावे, तिथेच आम्हाला स्थान मिळावं एवढीच त्यांची थोडीशी अपेक्षा असते. भगवंतांच्या चरण कमलात एक प्रकारचा दिव्य मकरंद असतो आणि भक्त त्याचे दिव्यत्वाने आस्वादन करतात. तर मकरंद म्हणजे काय आहे? मध. तर असे हे जे भगवंतांचं चरण कमल आहे ते इतकं सुगंधी आहे, इतकं मधुर आहे की भक्त आहेत त्या चरण कमलावर आश्रय घेतात आणि भगवंतांच्या चरण कमलावर जे मधु आहे, मकरंद आहे, त्याचं आस्वादन करतात. ते मकरंदा मागे लालचावलेल्या भ्रमरासारखे असतात. जसं एखादा सुंदर कमळ फुललेला आहे आणि त्यामध्ये जो भुंग आहे तो मध चाखण्यासाठी पुन्हा पुन्हा जातो, तशा रीतीने हे भक्त आहेत ते भगवंतांच्या चरणाजवळ जो दिव्य मकरंद आहे त्याच्या तिथे भक्त नेहमी आस्वादन करत असतात. तर ही जी तुलना आहे प्रभुपादांनी इथे सांगितली आहे, कारण की इथे प्रभुपाद श्रील रूप गोस्वामींनी एक भजन लिहिलं आहे त्याविषयी इथे सांगत आहेत. महान गौडीय वैष्णव संप्रदायातील आचार्य श्रील रूप गोस्वामी यांचे याविषयी एक भजन आहे. तर 6 गोस्वामींचा फोटो आपण आपल्या देव्हाऱ्यात बघतो, त्यांमधले हे रूप गोस्वामी आहेत आणि त्यांनी एक सुरेख भजन लिहिलेलं आहे. त्या भजनाची नाव आहे कृष्ण देव भवंतम वंदे. स्वतःची एका भ्रमराशी तुलना करीत रूप गोस्वामी म्हणतात. तर अशा प्रकारे हे जे सुंदर भजन आहे त्याची पहिली ओळ फक्त तुम्हाला मी गाऊन दाखवते. आपल्याला कधी वेळ असेल तेव्हा आपण हे नीट बघूया. कृष्ण देव भवंतं वंदे मनमानस मधुकरं अर्पयामि जपद पंकज मकरंदे. कृष्ण देव भवंतं वंदे. तर याची 3 कडवी आहेत आणि प्रभुपाद आपल्याला आता ते सगळ्याचं हे जे भजन अतिशय सुंदर लिहिलं आहे त्याचा अर्थ इथे सांगत आहेत, तो वाचूया. तर हे रूप गोस्वामी स्वतःची भ्रमराशी तुलना करतायत आणि म्हणतायत, हे प्रभू श्रीकृष्ण, मला तुमची प्रार्थना करू द्या. माझे चित्त भ्रमराप्रमाणे आहे आणि त्याला सतत मकरंदाची लालसा आहे, म्हणून कृपा करा आणि चित्तरूपी भ्रमराला आपल्या चरण कमलांशी स्थान द्या, कारण तुमचे चरण कमल दिव्य मकरंदाचा स्रोत आहेत. तुमच्या चरण कमलाशी हे दिव्य मकरंद आहे ते प्राप्त होतं आणि तेच माझ्या मनाला हवं आहे. ब्रह्मदेवांसारख्या मोठ्या मोठ्या देवता देखील तुमच्या चरण कमलांच्या नखांपासून निघालेल्या कांतीच्या दर्शनापासून वंचित आहेत. अशा तऱ्हेने भगवंता तुमचं दर्शन तुमच्या अगदी पायाच्या अंगठ्यातनं जे तेज निघतं त्याचंही दर्शन मोठ्या मोठ्या देवतांनाही होत नाही. ते वर्षानुवर्ष तुमच्या चरण कमलांचे ध्यान करण्यात मग्न असूनही त्यांना ते शक्य होत नाही. म्हणजे असे तुमचे चरण कमल सगळ्यांना दुर्लभ आहेत. तथापि परंतु हे अच्युत, हे भगवंता, मला मात्र तशी आकांक्षा आहे. मला मात्र तुमच्या चरण कमलांचं ध्यान करायचं आहे.
कारण तुम्ही आपल्या शरणागत भक्तांविषयी अत्यंत दयाळू आहात. मला माहिती आहे तुम्ही दयाळू आहात आणि तुमच्या चरणाशी मला तुम्ही स्थान देणार. हे माधव, मा म्हणजे लक्ष्मी आणि धव म्हणजे पती, हे लक्ष्मीपती भगवान श्रीकृष्ण, मला हे सुद्धा माहित आहे की तुमच्या चरण कमलांवर माझी खरी प्रेममयी भक्ती नाही. मी काही चांगला भक्त नाही, माझी प्रेममयी भक्ती पण नाही. पण भगवंता, तुम्ही अचिंत्य शक्तिशाली आहात, अशक्य शक्य करणारे आहात. तुमचे चरण कमल स्वर्गातील अमृतालाही लाजवणारे आहे. तुमच्या चरण कमलाचा जो सुगंध आहे, जो गोडवा आहे, जी मधुरता आहे, ते स्वर्गातलं जे अमृत आहे तेही त्यालाही मागे टाकणार आहे. आणि अशा तुमच्या चरण कमलांची मला अधिक ओढ आहे. हे परम शाश्वत प्रभो, माझे चित्त तुमच्या चरण कमलांवर स्थिर होऊ द्या. त्यामुळे तुमच्या दिव्य सेवेचा स्वाद मला निरंतरपणे चाखता येईल. तर अशा प्रकारे या प्रार्थनांमध्ये रूप गोस्वामी भगवंतांना म्हणतात की हे भगवंता, मला तुमच्या चरण कमलाजवळ स्थिर होऊ द्या माझं मन, माझं चित्त. पुढे प्रभुपाद म्हणतात की या प्रकारे भगवंतांच्या चरणी स्थान प्राप्त करून भक्त संतुष्ट होतात. अशा तऱ्हेने काय आहे, हा जो भक्त आहे त्याची फार अपेक्षा नाहीये. भगवंतांनी चरणाशी स्थान दिलं तरी भक्त संतुष्ट होत आहेत. त्यांना म्हणजे भक्तांना भगवंतांच्या सर्व सुंदर मुखाच्या दर्शनाची महत्वाकांक्षा नसते किंवा भगवंतांच्या सुदृढ बाहूंचे संरक्षण मिळवण्याची आसही ते मनी धरत नाहीत. तर असे हे जे भक्त आहेत ते भगवंतांचं चरण मिळालं तर त्यात, चरण कमलाजवळ स्थान मिळालं तर त्यातच खुश आहेत. आता हे प्रभुपाद सगळं सारांगणान पद अंबुज याबद्दल इथे माहिती देत आहेत. श्लोकातले शेवटचे शब्द आहेत त्याबद्दल. तर इथे प्रभुपाद म्हणतात की हे जे भक्त आहेत त्यांना काही लोकपाल जसं भगवंतांचं संरक्षण मिळण्याची इच्छा करतात तशी ही इच्छा या भक्तांना नाहीये. स्वभावताच भक्त कसे आहेत, अतिशय शालीन आहेत, अतिशय नम्र आहेत. आणि अशा विनम्र भक्तांकडे भगवंतांची नेहमीच ओढ असते. असे विनम्र भक्त आहेत ते फार काही भगवंतांकडे मागत नाहीत. जसं आपण शिक्षाष्टकम मध्ये चैतन्य महाप्रभू जे प्रार्थना करतात आणि त्यातली जी 5वी प्रार्थना आहे त्यामध्ये ते काय म्हणतात, ऐ नंद तनुज किंकरम पतितं मां विषमे भवाम्बुध कृपया तव पाद पंकज स्थित धूली सदृशम विचिंतय. हे नंद तनुज, नंदाचा मुलगा कोण आहे, भगवान श्रीकृष्ण. मी तुमचा शाश्वत सेवक आहे. तरीही अजाणतेपणे माझे या भवसागरात पतन झाले आहे. कृपया या भवसागरातून माझा उद्धार करा आणि तुमच्या चरण कमलाशी मला एका क्षुल्लक धुलीकरणाच्या रूपात स्थान द्या. तर अशा प्रकारे भक्त फार काही मागत नाही, भगवंता तुमच्या चरणाजवळ मला स्थान द्या. आणि अशा विनम्र भक्ताकडे भगवंतांचं मन नेहमीच ओढ घेतं. भगवंत त्यांच्यावर नेहमीच कृपा करतात. काही शंका आहे तर विचारा, नाहीतर आपण 27वा श्लोक वाचायला सुरुवात करूया. हो, जाऊया. श्लोक क्रमांक 27. आता हा 4 ओळींचा श्लोक आहे त्यामुळे ह्याची चाल वेगळी आहे. वासासी जीर्णानि अशा तऱ्हेने सीत आत पत्र व्यजने उपस्कृत प्रसून वर्षे अभिवर्षितः पथि पिशंग वासावनमालया बभो घन यथा अर्क उडुप चाप वैद्युतै. भगवान ज्यावेळी द्वारकेच्या पथांवरून
पुढे जात होते. त्यावेळी त्यांना ऊन लागू नये म्हणून त्यांच्या मस्तकावर श्वेत छत्र धरलेले होते. तुम्ही जर बघितलं असेल तर द्वारकेत भगवान श्रीकृष्णांचा प्रवेश असं मी एक चित्र तुम्हाला पाठवलं होतं. तर त्यामध्ये भगवंत आहेत आणि त्यांच्या भोवती छत्र घेतलेले आहेत आणि बाजूला चामर पण दिसत आहे. तर अशा प्रकारे काय आहे, भगवंतांच्या मस्तकावर श्वेत म्हणजे सफेद छत्र धरलेलं आहे. अर्धवर्तुळ आकारात चौऱ्या ढाळून त्यांना वारा घातला जात आहे. चौऱ्या म्हणजे काय आहे, आपण चामर म्हणतो ना, ते चावर असं चामर आहे ते भगवंतांवर भगवंतांच्या दिशेने असं हलवत आहेत आणि भगवंतांना वारा घातला जात आहे. भगवंतांवर वर्षाव केलेली फुले मार्गावर पडत होती. भगवंत राजमार्गावरून चाललेत आणि दोन्ही बाजूच्या रस्त्याच्या दोन्ही बाजूच्या महालांमधून भगवंतांवर फुलांचा सुंदर वर्षाव होत आहे. भगवंतांच्या अंगावर पीतांबर, पीत म्हणजे पिवळं, अंबर म्हणजे वस्त्र, तर असं पीतांबर म्हणजे पिवळा पीतांबर भगवंत जे धोती घालतात त्याबद्दल म्हटलं आहे. त्यांच्या अंगावरील पीतांबर आणि पुष्पहार, भगवंतांच्या गळ्यात मोठी वनमाला आहे आणि यामुळे ते एखाद्या काळ्या मेघाभोवती एकाच वेळी सूर्य, चंद्र, वीज व इंद्रधनुष्य असावे त्याप्रमाणे शोभून दिसत होते. तर अशा प्रकारे भगवंत द्वारकेमध्ये प्रवेश करतायत. आपण 1 मिनिट डोळे मिटून विचार करू शकतो की पूर्ण रस्त्यावर आजूबाजूला सगळे सुंदर रस्त्यावर पाणी शिंपडलेलं आहे सुगंधित. आजूबाजूचे जे महाल आहेत त्यांचे दरवाजे, तिथे सगळीकडे भगवंतांच्या स्वागतासाठी केळीचे खांब लावले आहेत, फळं ठेवली आहेत, फुलांची आरास केलेली आहे. असं सगळं सुंदर दृश्य आहे भगवंतांचं. भगवंत पुढे पुढे चाललेत, दोन्ही बाजूने भगवंतांवर पुष्पांचा वर्षाव होत आहे, फुलांचा. भगवंतांवर पांढरं छत्री धारण केली आहे की त्यांना ऊन लागू नये म्हणून, भगवंतांना उकडू नये, चांगला वारा गार लागावा म्हणून त्यांच्यावर चामर केलं जात आहे. त्यांना चामर ढाळणं म्हणतात त्याला, त्यांनी वारा घातला जात आहे. आणि सुंदर पिवळा पितांबर नेसले आहेत आणि गळ्यामध्ये सुंदर माळा आहे जी भगवंत चालतायत आणि त्यामुळे ती हलते आहे. आणि अशा प्रकारे एकाच वेळी सूर्य, चंद्र, वीज, इंद्रधनुष्य असावं त्याप्रमाणे सगळं दृश्य शोभून दिसत आहे. तर हे सगळं कसं एकत्र दिसत आहे ते प्रभुपाद आपल्याला तात्पर्यात समजावून सांगतायत. तात्पर्य: सूर्य, चंद्र, इंद्रधनुष्य आणि वीज हे आकाशात एकाच वेळी कधी दिसत नाही. जेव्हा सूर्य आकाशात असतो तेव्हा चंद्रप्रकाश असून नसून सारखाच असतो. जेव्हा सूर्य आकाशात तळपतो आहे तेव्हा कधी कधी आपल्याला आकाशात चंद्रही दिसेल, पण चंद्राचा प्रकाश काही दिसू शकत नाही. जर मेघ आणि इंद्रधनुष्य असतील तर विजा चकाकत नसतात. जेव्हा काय आहे, चांगला पाऊस पडून गेला आहे आणि किंवा बारीक पाऊस पडतोय आणि आकाशामध्ये अजूनही सूर्य जर आहे तर आपल्याला सूर्य आहे त्याच्या विरुद्ध दिशेला सुंदर इंद्रधनुष्य दिसतं, पण त्यावेळी काही विजा चमकत नसतात. भगवंतांच्या शरीराची कांती पावसाळ्यातील नवीन मेघाप्रमाणे आहे. भगवंतांचं काय, घनश्याम अशी त्यांची शरीराची कांती आहे, रंग आहे. त्यांची तुलना या ठिकाणी मेघाशी करण्यात आली आहे. भगवंतांचा वर्ण कसा आहे, असा घनश्याम वर्ण आहे. त्यांच्या मस्तकावरील पांढऱ्या छत्राला सूर्याची उपमा दिली आहे. चौऱ्या ढाळताना त्यांची जी गती असते, म्हणजे ह्या जे चामर असं हलवलं जातं तर त्याला चंद्रकोरीची उपमा दिलेली आहे, जे चामर आहे त्याला. पुष्पवर्षावातील फुले ही ताऱ्यांसारखीच आहेत. भगवंतांचे पितांबर इंद्रधनुष्यासारखे आहे. आकाशात या सर्वांची उपस्थिती एकाच वेळी कधीच नसते. येथे ते एकत्र आले आहेत
ते केवळ उपमेने नव्हे तर ही नुसती उपमा देण्यासाठी हे सगळं सूत गोस्वामी सांगत नाहीयेत. तर जणू काही काय आहेत, भगवंत दिसतात सगळ्यांना, तर त्यांच्या गळ्यातला जो वनमाळा आहे, त्यांचा पितांबर आहे, त्यामुळे त्यांना जणू काही काय आहे तिथे इंद्रधनुष्य आलं आहे. चामर जो फिरत आहे ते जणू काही चंद्रकोर आहे. भगवंतांवर धरलेलं जे छत्र आहे ते जणू काही सूर्य आहे. तर अशा तऱ्हेने आणि भगवंतांवर जो फुलांचा वर्षाव झाला आहे ते जणू काही तारे आहेत, हे इथे समजवलेलं आहे. अशक्य ते शक्य करणाऱ्या भगवंतांच्या अतर्क्य सामर्थ्याचा विचार जेव्हा मनात येतो तेव्हाच याची संगती लागणे शक्य आहे. एकाच वेळी या सर्व गोष्टी कशा? कारण की अशक्य ते भगवंत सर्व काही शक्य करू शकतात. भगवंतांचं सामर्थ्य कसं आहे? आपल्या तर्काच्या पलीकडचं आहे. त्यामुळे अतर्क सामर्थ्य असतं भगवंतांचं, अचिंत्य सामर्थ्य. भगवान सर्व शक्तिमान प्रभू आहेत आणि त्यांच्या उपस्थितीत त्यांच्या अतर्क्य सामर्थ्यामुळे कोणतीही अशक्य घटना घडून जाते. तर असे हे जे भगवंत आहेत ते काहीही करू शकतात. एकंदरीत ते द्वारकेतून मार्गक्रमण करीत होते. भगवान श्रीकृष्ण द्वारका नगरीच्या राजमार्गावरून चालत होते, पुढे पुढे जात होते. तेव्हाची स्थिती अद्भुत अशी होती आणि तिला उपमा निसर्गातील घटनांव्यतिरिक्त दुसऱ्या कशाची देणे शक्यही नव्हते. उपमा दिली आहे, ज्या गोष्टी आपल्याला माहिती आहे त्याचीच उपमा दिली जाऊ शकते आणि त्यामुळे अशा तऱ्हेने भगवंत अशा प्रकारे दिसत होते असं सूत गोस्वामी या श्लोकामध्ये शौनक आदी ऋषी मुनींना सांगून असं दाखवतात की या ज्या स्त्रिया महालांच्या गच्चीतनं भगवंतांचं दर्शन घेत होत्या तर ते दर्शन इतकं मनमोहक होतं. श्लोक क्रमांक 28. प्रविष्ट तु गृहं पित्रो परिष्वक्त स्वमातृभिः ववन्दे शिरसा सप्त देवकी प्रमुखा मुदा. आपल्या वडिलांच्या घरी प्रवेश केल्यानंतर तेथे उपस्थित असलेल्या देवकी प्रमुख मातांनी भगवान श्रीकृष्णांना आलिंगन दिले. भगवंतांनीही आपले मस्तक त्यांच्या चरणी ठेवून त्यांना म्हणजे मातांना अभिवादन केले, नमन केले आणि सर्वांना आनंद दिला. तर अशा प्रकारे द्वारका नगरीमध्ये भगवंतांनी एंट्री केली आहे. भगवंत प्रवेश केला आहे भगवंतांनी आणि प्रवेश केल्याबरोबरच भगवंतांना वसुदेव त्यांचे पिता भेटले, अक्रूर हे काका भेटले, बलरामजी हे भाऊ भेटले आणि इतर पण कोणी भेटले, मित्र परिवार भेटला, नंतर मुलं भेटली, हे सगळे भेटले. पण आता मातांचं दर्शन घेणं आहे त्यामुळे पहिले भगवान श्रीकृष्ण जे वसुदेव आहेत भगवंतांचे वडील यांच्या घरी त्यांनी यांच्या महालामध्ये प्रवेश केला. तात्पर्य असे दिसते की श्रीकृष्णांचे वडील वसुदेव यांचे निवासस्थान श्रीकृष्णांच्या निवासस्थानापेक्षा निराळे होते आणि तेथे ते आपल्या 18 पत्न्यांसमवेत राहत होते. तर अशा प्रकारे वसुदेवांचा जो राहण्याचा महाल होता, मोठं जे निवासस्थान होतं ते भगवान श्रीकृष्णांपासून वेगळं होतं, त्यांच्या निवासस्थानापेक्षा वेगळं होतं आणि तिथे वसुदेव आपल्या 18 पत्नी होत्या त्यांच्या समवेत निवास करत असत. यापैकी श्रीमती देवकी श्रीकृष्णांची जन्मदात्री माता ही मुख्य होती. असे असून सुद्धा या सापत्न्य मातांचे श्रीकृष्णांवर तसेच उत्कट प्रेम होते. तर अशा प्रकारे भगवान श्रीकृष्णांची जन्मदात्री माता देवकी जरी असली तरी इतर ज्या वसुदेवाच्या पत्नी आहेत त्या भगवंतांच्या काय आहेत, माते समानच आहेत. त्यांना सापत्न माता म्हणतात. तर
त्यांचंही भगवान श्रीकृष्णांवर देवकी जितकं प्रेम करते तितकंच प्रेम होतं. हे पुढील श्लोकावरून दिसून येईल. भगवान श्रीकृष्णांनीही तेथे असलेल्या आपल्या मातांना अत्यंत आदराने वंदन केले आणि आपली जन्मदात्री माता आणि इतर सापत्न माता यांमध्ये कोणताही भेदभाव दाखवला नाही. तर अशा प्रकारे दिव्य असलेले जे भगवंत आहेत ते एकाच वेळी सर्व ज्या 18 माता आहेत त्यांना भेटले. मातांनी जेव्हा भगवंतांना पाहिलं तेव्हा त्यांचं प्रेम इतकं उफाळून आलं की त्यांनी भगवंतांना आलिंगन दिलं आणि मग भगवान श्रीकृष्णांनी मातांच्या चरणी दंडवत प्रणाम केला. तर अशा प्रकारे प्रत्येक मातेचा अनुभव काय होता की भगवान श्रीकृष्ण आहेत ते मला येऊन भेटले आहेत, मला त्यांनी आलिंगन केलं आहे, मला नमन केलं आहे आणि मला आनंद दिला आहे. तर अशा प्रकारे भगवंतांनी प्रत्येकाशी कोणताही भेदभाव न करता प्रत्येकावर प्रेमाचं आदान प्रदान केलं. तर इथे प्रभुपाद पुढे एक वैदिक शास्त्रामधला श्लोक आहे त्याचा अर्थ देत आहेत. शास्त्र ग्रंथांप्रमाणे 7 माता आहेत. 7 प्रकारच्या माता असतात. जन्मदात्री, गुरुपत्नी, ब्राह्मण पत्नी, महिषी, गोमाता, शुश्रूषा करणारी स्त्री आणि भूमाता म्हणजे पृथ्वी. या सर्व माताच होय. तर हा श्लोक असा आहे. आत्ममाता गुरुर्पत्नी, ब्राह्मणी राजपत्निका, धेनुधात्री तथा पृथ्वी, सप्तेत मातर स्मृता. आत्ममाता म्हणजे आपली माता जन्मदात्री, गुरुर्पत्नी गुरूंची पत्नी, ब्राह्मणी म्हणजे ब्राह्मणाची पत्नी, राजपत्निका राजाची पत्नी म्हणजे राणी. पुढे आहे धेनू म्हणजे गोमाता, धात्री म्हणजे शुश्रूषा करणारी स्त्री आणि पृथ्वी म्हणजे भूमाता. तर या सगळ्या 7 माता आहेत. या शास्त्र नियमांप्रमाणे ही सापत्न माता म्हणजे कोण? पित्याची पत्नी ही आपल्या जन्मदात्री आईसारखीच असते. कारण पिता हाही एक गुरुच असतो. तर पिता गुरु आहेत आणि पिताच्या सगळ्या ज्या पत्नी आहेत त्या मुलाला माते समानच असतात. अखिल म्हणजे संपूर्ण विश्वाचे स्वामी असलेले भगवान श्रीकृष्ण या ठिकाणी आपल्या सापत्न मातांशी कसे वागावे हे शिकवण्यासाठी आदर्श पुत्राची भूमिका वठवीत आहेत. तर अशा प्रकारे आपल्या सर्व मातांना उचित ते आदर देणं, प्रेम देणं, त्यांना आलिंगन देणं, अशा प्रकारे त्यांच्याशी खूप प्रेमाने बोलणं, चर्चा करणं, आपल्या माता काय बोलता आहेत ते नीट लक्ष देऊन ऐकणं, हे सगळं कार्य जणू काही एखादा आदर्श पुत्र करतो त्याप्रमाणे भगवंतांनी केलं आणि ते एक आदर्श म्हणून त्यांनी ही भूमिका वठवली आहे. तर आपले 28 पर्यंत श्लोक झाले आहेत. आपण विराम देऊया. श्रीमद भागवतम की जय. श्रील प्रभुपाद की जय. हरि बोल.